नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। ह्या आठवड्यामध्ये आपण बघत आहोत काही उन्हाळी पदार्थ। कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितल्या आहेत उडीद डाळीच्या वड्या कशा तयार करायच्या। आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचे धापोडे किंवा ज्वारीच्या पिठाचे पापड। आमच्या नागपूर साईडला ह्याला ज्वारीचे धापोडे म्हटले जाते। अर्धा किलो मी पीठ घेत आहे। इथे अर्धा किलो पिठामध्ये भरपूर असे हे धापोडे तयार होतात। हे ज्वारीच्या पिठाचे पापड किंवा धापोडे चवीला खूप छान लागतात आणि हे जे पीठ आहे ते रात्री भिजवून ठेवून दुसऱ्या दिवशी पापड करायचे असतात। जवळजवळ 12 ते 15 तास पीठ भिजवून ठेवायचं। खूप गरमी असेल तर 12 तासामध्ये हे पीठ खूप छान भिजल्या जाते। तर इथे मी थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहे। सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे। पीठ भिजवताना त्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी राहणार नाही ह्याची काळजी घ्यायची। तर अशा प्रकारे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे। थोडं घट्ट ठेवलेलं आहे कारण पीठ आंबल्यानंतर थोडं सैल होते, पातळ होते, त्यामुळे जास्त पातळ करण्याची गरज नाही आहे। तर हे पीठ भिजवण्यासाठी मी इथे 1 लोटाभर पाणी वापरलेलं आहे। पीठ भिजवून झाल्यानंतर 12 ते 15 तास ह्या पिठाला मुरू द्यायचं आहे। त्यानंतर मग ह्याचे पापड तयार करायचे आहेत। पंधरा तास हे पीठ भिजल्यानंतर अशा प्रकारे तयार झालेलं आहे। त्यामुळे पीठ भिजवताना थोडंसं घट्टसरच पीठ भिजवायचं आहे। ह्यामध्ये मी पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे। पीठ भिजल्यानंतर एवढं सैल पीठ तयार झालेलं आहे। एक मोठा गंज घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 लोटे पाणी घातलेलं आहे, गरम करायला ठेवलं आहे। आता हे पापड तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात। तर मी मोठा 1 चम्मच मीठ घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत 1 मोठा चम्मच, चिली फ्लेक्स घेतले अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच जिरा घेतलेला आहे आणि हा आहे पापड खार। तर पापड खार अशा प्रकारे असतो, तर त्यामधनं मी 1 चम्मच पापड खार घेतलेला आहे। त्याला हातानेच फोडून घेतलं, त्याची पावडर तयार करून घेतली। इथे पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे, त्यामध्ये मी हे सर्व साहित्य टाकून घेतलं। छान ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं। आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये हे मुरलेलं जे ज्वारीचं पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे। त्यामुळे ह्या पिठामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत किंवा बुडाला सुद्धा हे पीठ लागणार नाही। सतत ढवळत राहायचं आहे। अगदी 2 मिनिटांमध्ये हे पीठ घट्ट आलेलं आहे। हे जे पीठ आहे ते सतत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे ह्या पिठामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत, लम्स तयार होणार नाहीत। पीठ सरसरीत राहील आणि पापडसुद्धा त्यामुळे छान तयार होतील। अशा प्रकारे ह्या पिठाला छान उकळी आले पाहिजे। पीठ शिजायला थोडा वेळ लागतो आणि अशा प्रकारे पीठ उकळलं तर त्याचे पापड छान तयार होतात, फुटत नाही किंवा फाटतसुद्धा नाहीत। मिठाचं प्रमाणसुद्धा ह्या पिठामध्ये अगदी परफेक्ट असं पाहिजे आहे। मीठ जर कमी झालं तर पापड फाटतात किंवा तडकतात, त्यामुळे योग्य प्रमाणातच मीठ घातलं गेलं पाहिजे ह्यामध्ये। तर अशा प्रकारे सतत ढवळत राहून पीठ छानपैकी शिजवून घ्यायचं आहे। ह्या पिठामध्ये जे बबल्स दिसत आहेत, तर असं एकदम फुटून हे पीठ शिजल्या गेल्या पाहिजे। पीठ शिजलेलं आहे। इथे मी गच्चीवर कापड अंथरून घेतलं आणि त्यावर एक
पांढरं शुभ्र धोतर अंथरून घेतलेलं आहे आणि हे जे धोतर आहे ते ओलं करून अंथरायचं आहे. त्यावर आता ह्या ज्वारीच्या पिठाचे पापड किंवा धापोडे मी पसरवून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व धापोडे टाकून घेत आहे आणि कडक उन्हामध्ये हे धापोडे तयार करायचे असतात, कारण एका दिवसात जर वाळले तर पापडसुद्धा खूप छान निघतात. तर अशा प्रकारे मी सर्व धापोडे टाकून घेतलेले आहेत आणि ह्या कडक उन्हामध्ये छानपैकी वाळवून घ्यायचे आहेत. दिवसभरात मस्त वाळून जातील. तुम्ही बघू शकता मस्त असे वाळलेले आहेत हे धापोडे. तर हे धापोडे काढायचे कसे, तर ते सुद्धा मस्त एक गंमत आहे. हे पापड टाकलेलं कापड जे आहे ते मी दोरीवर टाकलं आहे. पापडाची बाजू आतमध्ये घेतलेली आहे. बाहेरच्या बाजूने त्यावर पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण कापड जे आहे ते ओलं करायचं आहे. ओले झाल्यामुळे हे पापड छान भिजतात. तर अशा प्रकारे मी दोन्ही बाजूंनी ह्यावर पाणी घालून घेतलं आणि हे कापड पूर्ण ओलं करून घेतलं आहे. त्यानंतर पापडाची बाजू जी आहे ती बाहेरच्या साईडला घ्यायची आहे आणि ओले झालेले हे जे पापड आहेत ते काढून घ्यायचे आहेत. ते पापड ओले झाल्यामुळे अगदी सहजरित्या बाहेर निघतात. तुम्ही बघू शकता अगदी इझिली हे पापड निघत आहेत. आमच्याकडे ह्या पद्धतीनेच हे पापड तयार केले जातात. ज्वारीचे धापोडे करण्याची ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि मी ह्याच पद्धतीने नेहमी पापड तयार करत असते, ज्वारीचे धापोडे तयार करत असते. तर ओले झाल्यानंतर मस्तपैकी असे निघतात, लवकर निघतात. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पापड काढून घेत आहे आणि पापड काढून झाल्यावर एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत हे. आता हे ज्वारीचे धापोडे जे आहेत ते काढून घेतले आहेत. तर पुन्हा परड्यावर पसरवून घ्यायचे आहे. ओले आहेत त्यामुळे छान कडक वाळवून घ्यायचे आहेत. तर मी पुन्हा पूर्ण पसरवून घेत आहे परड्यावर आणि कडक उन्हामध्ये छान 2 दिवस वाळवून घ्यायचे आहेत हे पापड. हे ज्वारीचे पापड किंवा धापोडे ओलेसुद्धा खायला खूप छान लागतात, खूप चविष्ट असे लागतात. आमच्याकडे ओले पापडसुद्धा खूप खाल्ले जातात. खूप मस्त असे लागतात हे ओले पापड. हे पापड कडक उन्हामध्ये मस्तपैकी वाळवून घेतले आहेत आणि ते तळल्यानंतर कसे होतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर माझी आजची हे ज्वारीच्या धापोड्यांची किंवा पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मस्त असे धापोडे तयार झालेले आहेत ज्वारीचे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. हे ज्वारीचे धापोडे खूप छान लागतात, चवीला एकदम जबरदस्त असे लागतात हे धापोडे.
चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका उन्हाळी वाळवणाच्या पदार्थासोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.